रवि सोम मंगल बुध आणि गुरु, शुक्र शनी हंका कोरिया नमस्कारू. जय देव जय देव. सूर्य शंकर गणपती विष्णू गली महिमा, गुरु लक्ष्मी आणि शनी गली प्रार्थना. जय देव जय देव. सूर्य प्रकाशाने जग जाता सुरू, रवी मित्रा भानु तोची रविवारू. जय देव जय देव. चंद्रशेखर जाऊन बसला शंकरू, मन मानस सोम तोची सोमारू. जय देव जय देव. विघ्न दूर करतला गज गणपती, मंगळारा कोरिया त्या बाप्पा गली आरती. जय देव जय देव. श्रीरामचंद्र तागेलो अवतारू, विष्णू लक्ष्मी कांतू तोची बुधवारू. जय देव जय देव. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु महेश्वरू, गुरुंक अर्पण कोरिया गुरुवारू. जय देव जय देव. श्री लक्ष्मी सरस्वती आणि महाकाळी, गुरुवारा उपरांत शुक्रवाराची पाळी. जय देव जय देव. रवी छाया पुत्र शनिदेवाक नमन, शनिवाराता गेले भजन पूजन. जय देव जय देव. 7 ग्रह 7 तिथीचे वार, 7 देवतांका नमन त्रिवार. जय देव जय देव. रवी सोम मंगल बुध आणि गुरु, शुक्र शनी हंका कोरिया नमस्कारू. जय देव जय देव.